हॅलो नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मँगो मिल्कशेक आणि त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघू. नमस्कार. मालवणी कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मँगो मिल्कशेक. त्यासाठी लागणारं साहित्य, हा आपण आंबा घेतलेला आहे. म्हणजे एकदम थंडगार दूध घेतलं आहे. ही क्रीम घेतलेली आहे दुधाची, साखर आणि वेलची पूड. चला मग आता कृती बघू. आपण त्याच्यामध्ये आंबा घातलेला आहे, त्यानंतर दूध घालतोय, क्रीम घातली, वेलची पूड आणि साखर. आता आपण मिक्सरला लावून घेऊया. हे आपलं मिल्कशेक तयार आहे. हे आपण ग्लासमध्ये ओतून घेऊ. आपलं मँगो मिल्कशेक तयार आहे. हे जर आपलं आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करायला विसरू नका.